ज्यांना आज कोकणातल्या माणसांमध्ये एक प्रामाणिकता रुजवली आहे, मला आयुष्यात याच्यासारखं बनायचं आहे, हे छोट्या पिढीत ज्यांनी आयडॉल थॉट दिलाय, गोळ्या मामा. दोन शब्द समारोपाचे. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ. खर तर आमच्यासाठी हा रंगमंच, पण ह्या सभेचं स्वरूप बघता हे व्यासपीठ, त्यांना प्रत्येकाला नमस्कार माझा. जिल्हा प्रमुख हे तर माझे खूप चांगले अर्थात ते मला ओळखतात की नाही माहिती नाही, पण मी त्यांना खूप जवळून ओळखतोय. तो असा की काही वर्षापूर्वी भालचंद्र महाराजांच्या जीवनावरती एक सिनेमा बनवला होता आम्ही, आणि त्याच्यात भालचंद्र महाराजांचा रोल मी केला. पण तो बनवत असताना बनवून झाल्यानंतर जे आमचे प्रोड्युसर होते ते गेले अल्पावधीत. ते खूप मोठं दुःख आहे. आणि त्यानंतर ती धुरा आली ती साहेबांकडे. पण आम्ही अजूनपर्यंत तो सिनेमा प्रेक्षकांपर्यंत नेऊ शकलो नाही, हे आमचं दुःख आहे. मी कुठेतरी कमी पडलोय त्याच्यासाठी, आणि ती सरांना जाणीव पण आहे. मी अजून नाही बोललोय त्यांच्या बरोबर एवढं. तर ही अशी म्हणजे लहान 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 कामं करत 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 आज मी एका मोठ्या म्हणजे क्षेत्रात म्हणणार नाही किंवा पडद्यावर म्हणणार नाही, पण मोठ्या अशा जगात वावरतोय की तिथे सगळी ही माझी मित्रमंडळी झालीत आता. कधी काळी अननोन, ही फक्त एक प्राजक्त फक्त माझ्या ओळखीची. पण त्यानंतर हा जो परिवार झालाय आमचा सगळा, तो परिवार एवढा खूप चांगला आहे ना. मी पहिल्यांदा ज्यावेळी कोकणशाहीच्या स्टुडिओमध्ये आलो त्यावेळी मुलाखत देताना पण सांगितलं की स्पॉट दादा सुद्धा आमची एवढी काळजी घेतात. मग का वाटू नये की प्रत्येक माणसामध्ये देव आहे, आणि याची त्या सेटवरती आम्ही शूट करत असताना प्रत्येक वेळी जाणीव होत असते. माझ्या मुलाचा जो रोल केलाय नरू म्हणून, तो सुद्धा ज्यावेळी पडद्यावरती पहिल्यांदा आला त्यावेळी तो सांगतोय की नाही, इथे देव आहे, इथे तो आहे, तिथे तो आहे. अरे हा जो तो आहे तो प्रत्येक माणसाच्यात वसलेला आहे. फक्त आपल्याला स्वतःला ती जाणीव झाली पाहिजे की तिथे तो आहे, इथे तो आहे, माझ्यात तो आहे. बस एवढंच सांगतोय, आणि मी माझे 2 शब्द संपवतोय. फक्त त्या अगोदर खूप वेळ झालाय. माझी एकच विनंती राहील की हा वेतोबा, हा ईश्वर, हा परमेश्वर सगळ्यांनी स्वतःमध्ये बघावा, आणि त्याप्रमाणे इतर जगाशी नातं सांभाळावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.